Hello, my dear friends. Today we are going to discuss about should have, would have, could have, must have, and verbs third form, that is done. For example, the structures are like this: should have done, would have done, could have done, and must have done. Most of the time, we people get confused about these structures. My dear friends, when we look towards such structures, at first we feel very strange about them. But my dear friends, all these structures are right and we use in our day-to-day communication. So let's see how we use or what is the meaning of that and in what situation we use these structures. But my dear friends, if you are new on this channel, don't forget to subscribe or hit on the bell for getting the further notifications to have such a important videos of English grammar and English communication. My dear friends, just we were discussing about should have, would have, could have, must have, and done means verbs third form. So what is this? When we are going to discuss about such a constructions, the meaning is like this: whatever that the action, that action didn't happen in the past. Action that didn't happen in the past, you know that. The action नेमकं करायची होती किंवा ते होणार होती, पण ती क्रिया पास्ट मध्ये झाली नाही. असं बोलण्यासाठी ऍक्च्युअली ह्या सगळ्यांचा अर्थ जर आपण बघितला तर ती क्रिया पास्ट मध्ये झाली नाही असाच त्याचा अर्थ या ठिकाणी होतोय. नाव जस्ट वी शुड अंडरस्टँड वन बाय वन. इफ वी डिस्कस अबाउट शुड हॅव डन, जेव्हा आपण शुड हॅव डन म्हणतोय करायला पाहिजे होतं. फॉर एक्झाम्पल, आय शुड हॅव डन म्हणजे मी करायला पाहिजे होतं. आय शुड हॅव डन दॅट वर्क इन टाइम. ते काम मी वेळेत पूर्ण करायला हवं होतं किंवा पाहिजे होतं, पण ते माझ्याकडनं वेळेत पूर्ण झालं नाही. म्हणून मी म्हणतोय आय शुड हॅव डन दॅट वर्क इन टाइम. त्याच्या पुढे जेव्हा आपण एक दुसरं एक्झाम्पल घेऊया आणि आपण असं म्हणूया, आय शुड हॅव अचीव्ड दॅट टार्गेट बाय द एंड ऑफ मंथ. महिन्याच्या शेवटपर्यंत मी ते टार्गेट अचीव करायला पाहिजे होतं, पण ते अचीव झालं नाही. शुड हॅव अचीव्ड, शुड हॅव डन, शुड हॅव कम्प्लीटेड, पूर्ण करायला पाहिजे होतं. शुड हॅव कम्प्लीटेड माय एज्युकेशन, मी माझं शिक्षण पूर्ण करायला पाहिजे होतं, पण ते केलं नाही. अशा सिच्युएशन मध्ये शुड हॅव आणि मग आपण क्रियापदाचा तिसरा फॉर्म वापरतोय. त्यानंतर जेव्हा वुड हॅव आणि क्रियापदाचा तिसरा फॉर्म वापरूया, म्हणजेच केलं असतं असं म्हणण्यासाठी, आय वुड हॅव कम्प्लीटेड दॅट वर्क इन टाइम. मी ते काम वेळेत पूर्ण केलं असतं, पण केलं नाही. बघा, आय वुड हॅव रीच्ड देअर इन टाइम. मी तिकडे वेळेत पोहोचलो असतो, पण नाही पोहोचलो. मी नाही केलं मी ते, पण मी पोहोचलो असतो. जर मी ठरवलं असतं तर मी तिकडे पोहोचलो असतो. आय वुड हॅव हेल्प्ड हिम. राईट, मी त्याला मदत केली असती. इफ आय डिसाइडेड, मी जर ठरवलं असतं तर मी त्याला मदत केली असती, पण त्याला मी मदत केली नाही. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा आपण कुड हॅव कडे येऊया, कुड म्हणजे तुम्हाला माहिती आहे शकणे, पास्ट एबिलिटी कडे बोलतोय आपण, आणि पुढे हॅव आहे आणि पुढे क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे डन असं म्हणतोय, किंवा कुठलीही आपण क्रिया घेतोय कम्प्लीटेड असं म्हणतोय, आणि मग इथे म्हणतोय आपण आय कुड हॅव कम्प्लीटेड माय वर्क इन टाइम. मी माझं काम वेळेमध्ये पूर्ण करू शकलो असतो, पण काहीतरी अडथळा आला आणि मी ते काम पूर्ण करू शकलो नाही, पण ते मी काम करू शकलो असतो. दॅट एबिलिटी आय एम टॉकिंग.
करू शकलो असतो, पण ते नाही झालं. आय कुड हॅव टॉक्ड इन फ्रंट ऑफ थाउजंड्स ऑफ पीपल. मी 1000 लोकांच्या समोर बोलू शकलो असतो. मी जर ठरवलं असतं तर ती मी करू शकलो असतो. कुड हॅव डन, कुड हॅव रीच्ड. आय कुड हॅव रीच्ड देअर इन टाइम. मी तिथे वेळेत पोहोचू शकलो असतो, पण कधी? जर मी थोडस लवकर निघालो असतो. इफ आय हॅड लेफ्ट लिटल अर्ली. थोडस लवकर निघालो असतो तर मी तिथे वेळेत पोहोचू शकलो असतो, पण मी लवकर नाही निघालो आणि मी तिथे वेळेत पोहोचू शकलो नाहीये. अशासाठी आपण कुड हॅव आणि क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच कुड हॅव डन, कुड हॅव कम्प्लिटेड, कुड हॅव फिनिश्ड संपवलेलं असतं. कुड हॅव ईटन जेवण केलेलं असतं. कुड हॅव हेल्प्ड हिम मी त्याला मदत करू शकलेलो असतो. अशा मिनिंगसाठी आपण ह्या कुड हॅव आणि क्रियापदाचा तिसरा रूप वापरतोय मित्रांनो. आणि मग मस्ट सोबत जेव्हा आपण हॅव वापरतोय तेव्हा सुद्धा त्याच्या समोर आपण तिसरं रूप वापरू शकतोय आणि आपण असं म्हणू शकतोय दे मस्ट हॅव गॉन समवेअर. ते कुठेतरी नक्की गेलेले असतीलच. दे मस्ट हॅव गॉन समवेअर बिकॉज यू नॉक्ड द डोर बट नोबडी ओपन द डोर. कोणीही ते दार काढलं नाहीये आणि म्हणून तुम्ही इथे अझ्युम करताय आणि म्हणताय दे मस्ट हॅव गॉन समवेअर. ते नक्की कुठेतरी गेलेलेच असतील, म्हणूनच त्यांनी दार काढलं नाहीये. म्हणून आपण म्हणतोय दे मस्ट हॅव गॉन समवेअर. त्याच्या पुढे एखादं एक्झाम्पल, ही मस्ट हॅव अंडरस्टूड. त्याला आता हे समजलेलंच पाहिजे. ही मस्ट हॅव अंडरस्टूड यू नो. ही मस्ट हॅव कम्प्लिटेड हिज वर्क इन टाइम. त्याने त्याचं काम वेळेत पूर्ण केलेलंच असेल. असं बोलण्यासाठी आपण या ठिकाणी मस्ट हॅव आणि त्याच्या समोर आपण क्रियेचा तिसरा रूप वापरतोय. ही मस्ट हॅव रीच्ड देअर. तो तिकडे त्याला पोहोचायलाच पाहिजे असतं. असं बोलण्यासाठी आपण आय मस्ट हॅव रीच्ड, आय मस्ट हॅव कम्प्लिटेड अशा पद्धतीचे स्ट्रक्चर्स आपण डे टू डे कम्युनिकेशन मध्ये वापरत असतो. नक्की एक गोष्ट या सर्वांमध्ये आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. हे जे काही काम आहे असं म्हणतोय, जी काही क्रिया म्हणतोय आपण, ती पास्ट मध्ये व्हायला पाहिजे होती पण ती क्रिया झाली नाही. असाच ह्या सगळ्यांचा अर्थ अभिप्रेत होतो. पण ह्या सगळ्यांच्या अर्थामध्ये नक्की फरक आहे आणि तो फरक आत्ताच मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. आय एम शुअर yes, you people might have understood it, you know that. And thank you to all of you for patient listening, my dear friends. Thank you, my dear friends.